राज्यात 244,000 अधिक रिक्त जागा। महाराष्ट्र राज्यातील विविध विभाग आणि जिल्हा परिषदा अंतर्गत 244,000 अधिक पद रिक्त असल्याची माहिती उघड झालेली आहे। यामध्ये खास करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृह विभागा अंतर्गत येणाऱ्या विभागामध्ये सर्वाधिक जागा ह्या रिक्त असल्याची माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांनी आपल्या ब्रीफिंगमधून दिलेली आहे। नेमकं ते काय म्हणतात आपण ऐकू शकता। महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदांची संख्या वाढत चाललेली आहे। माहिती अधिकारमध्ये जेव्हा मी माहिती मागितली तेव्हा शासनाने आम्हाला असं कळवलं की जवळपास 244,000 पद ही महाराष्ट्र राज्यामध्ये रिक्त आहेत। यामध्ये शासकीय कर्मचारी आणि जिल्हा परिषद याच्यासुद्धा भरणं आहे। खरं पाहिलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच पर्यटन मंत्री असून देत किंवा आरोग्य खाते असून देत यासारख्या महत्त्वाच्या सुद्धा खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त आहेत। सरासरी या पदांची जी रिक्त संख्या 23% असली तरी काही ठिकाणी ही संख्या 30-50% असल्यामुळे कामामध्ये त्रास सहन करावा लागत आहे नागरिकांना, तसेच सरकारी कर्मचारीसुद्धा कामामध्ये दिरंगाई करत आहेत। अगर ही पदं रिक्त भरली तर निश्चितपणाने आपण सामान्य नागरिकांना न्याय देऊ शकतो, म्हणून ही पदे ताबडतोब भरण्यात यावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे। तर तुम्ही ऐकलेलं आहे की माहिती अधिकार कार्यकर्ते यांना माहिती मिळालेली आहे की राज्यात 244,000 अधिक हे पदं रिक्त आहेत। खास करून गृह विभागामध्ये जास्त प्रमाणात या हे पदं रिक्त आहेत आणि ही जी माहिती आहे 31 डिसेंबर 2020 माहिती आहे। उर्वरित 2 वर्षामध्ये हे अधिक जागा, अधिक पद हे रिक्त असतील यामध्ये तीळ मात्र शंका नाही। यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या DRV न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।